नमस्कार. आज आपण बनवणार आहोत आंबोळी. त्यासाठी मी 3 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ एकाच 3 अशा प्रमाणामध्ये भिजत घालून घेतली होती. आता मी ती मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. मी ही 4 तास भिजवून घेतली होती आणि आता ही वाटून ठेवते. तर आता डाळ वाटताना त्याबरोबर मी अर्धी वाटी पोहेसुद्धा घातलेले आहेत. त्याने आंबोळी खुसखुशीत होते. आता हे मिक्सरमध्ये वाटून घेतल्यानंतर हे रात्री फर्मेंट करायला सगळं ठेवून दिलंय. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर बघा हे कसं सुंदर दिसत आहे. हे फर्मेंटेशन झालेलं आहे आणि आता आपण त्याची छानपैकी आंबोळी बनवणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर ठेवलेलं आहे भिडं. भिडं तापवून घेतल्यानंतर त्यावर मी थोडंसं पीठ घालून घेतलंय आणि बघा इतकी सुंदर आंबोळी तयार झाली आहे. काळ्या वाटाण्याची उसळ आणि बरोबर आंबोळी हा कोकणी नाश्ता असा अप्रतिम लागतो. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.